श्रीरंग आर्ट्समध्ये तुम्ही नक्की या. पण इकडे एकदम सुंदर सुंदर मूर्ती आणि तुम्हाला जशी हवी तशीच भेटेल. एकदम छान. तर मित्रांनो, बाहेर मस्त छान पाऊस चालू आहे आणि येत्या काही दिवसामध्ये गणपती पण येणार आहेत. तर त्यासाठी आम्ही प्री बुकिंग करण्यासाठी एका कारखान्यात चाललेलो आहोत. आणि आम्ही असं पण दरवर्षी 2 महिने 1-1.5 महिना पहिलेच आम्ही अरे कहना क्या चाहते हो गणपती बुक करत असतो आणि तो पण शाडू मातीचा. तर त्यासाठी आम्ही आज बुकिंग करण्यासाठी चाललेलो आहोत. तर बाकीचे दृश्य तुम्हाला मी सर्व तिकडे दाखवेलच की कसे कसे गणपतीच्या मूर्त्या तिकडे नवीन नवीन प्रकारच्या आहेत. मित्रांनो, आता हे सर्व गोष्टी मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहेच. तर आपण आता निघूया आणि बाकीचे पुढचे सर्व दृश्य बघू. तर मित्रांनो, आम्ही जेल रोड साईडने आलेलो आहोत आणि समोर जो तुम्हाला रेल्वे फाटक दिसत आहे तो रेल्वे फाटक आहे गोरेवाडीचा. आणि हा आहे रेल्वे ट्रॅक. इकडनं सर्व ट्रेन जातात आणि हा सरळ रस्ता आम्ही जो कारखान्यात चाललो आहे. तर आता आम्ही आलो आहे श्रीरंग आर्ट्समध्ये. इकडनं आम्ही गणपतीची मूर्ती बुक करणार आहोत. तसे गणपती अजून खूप दूर आहेत पण आम्ही तरी खूप लवकर बुक करत आहोत. श्रीरंग आर्ट्स. तसं तुम्हाला आता मध्ये पण मूर्ती दाखवतो. मध्ये मस्त भारी भारी. तुम्ही बघू शकतात सध्या मूर्तींचे काम चालू आहेत. येत्या काही दिवसांमध्ये यांना रंग वगैरे पण मस्त लावल्या जातील आणि मग खूप सुंदर दिसतील या मूर्ती. तसं आम्ही खूप लवकर मूर्ती बुक करतो कारण आम्ही शाडो मातीची मूर्ती घेतो आहे. बघू शकतात. बघू शकतात सर्वीकडे मोठीच मूर्ती आहे.
तुम्ही बघू शकतात सर्वीकडे मूर्तीच मूर्ती आहे. आणि आज आम्ही त्यामधली कुठलं तरी एक चॉईस करणार आहोत. आणि मोस्ट ऑफ आम्हाला जी हवी आहे ती आहे शाडो मातीची. जेवढा लवकर बुक करू तेवढा लवकर चांगलं राहील, कारण त्या दिवशी मग शोधण्यासाठी आणि चॉईस करायला खूप प्रॉब्लेम्स येतात. सध्या चाललं आहे आमचं चॉईस करणं मूर्ती, आणि अजून तरी आम्हाला कुठलीच मूर्ती चॉईस नाही झाली अजून. आणि आम्हाला हवी तर शाडो मातीचीच, त्यामुळे चॉईसला खूप टाईम लागतो आहे. पण बघूया, आम्हाला चॉईस झाली की तुम्हाला मी दाखवेलच की कुठली मूर्ती घ्यायची आहे ती. आणि तुम्हाला पण वाटत असेल, तुम्ही जर नाशिकमध्ये असाल तर तुम्ही ह्या कारखान्यात येऊ शकतात ही मूर्ती घेण्यासाठी किंवा बघण्यासाठी. कसं झालं, डायमंड लावायचं आहे ना? अच्छा, डायमंड लावण्याचं काम चालू आहे सध्या. मूर्त्या आहेत इकडे की आम्ही चॉईस करता थकलो आहे, पण आम्हाला कुठलीच लवकर मूर्ती चॉईस नाही होते. पूर्ण फॅमिली सोबत असून सुद्धा चॉईस नाही होते. म्हणजे बघा, तर मित्रांनो तुम्ही आता बघू शकता की इथे ॲब्रोचे आणि डोळ्याचे कलरिंगचं काम चालू आहे. आणि श्रीरंग आर्ट्स हा एकलेहऱ्यामधला सर्वात फेमस कारखाना आहे आणि हा 20 वर्षापूर्वीचा आहे. याचा ॲड्रेस हा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देणार आहे, आणि झालं तर मी त्याची गुगल मॅपची लिंक पण टाकेल. तर तुम्ही नक्की इथे या आणि तुम्हाला हवी तशी मनपसंत मूर्ती तुम्ही इकडे बुक करू शकतात. तर नक्की या. आमची छोटी लिटिल वरदा, कलाकार वरदा, ही आता तिचे मनोगत व्यक्त करणार आहे. तुला कशी वाटते वरदा मूर्तीच आता? एकदम छान. आणि मला जास्तीत जास्त मागच्या वर्षीची पण आवडली, आणि यावर्षी पण आम्ही श्रीरंग आर्ट्समध्ये तुम्ही नक्की या. पण इकडे एकदम सुंदर सुंदर मूर्ती, आणि तुम्हाला जशी हवी तशीच भेटेल. एकदम छान. तुला कुठली आवडली आता याच्यामध्ये? जास्त मला ही आवडली आहे. अरे वा. आणि हिचा फेटा पण एकदम छान दिसतोय, तर मला असं वाटतं हीच बघू. मग तीच घ्यायची आपल्याला आता? हो. अच्छा, आता बघूया. आता वरदाला तर ही आवडली, पण बाकी बघूया फॅमिली कोण कुठली चॉईस करताय. फायनली मूर्ती बुक झालेली आहे आमची आता, आणि आता आम्ही निघणार आहोत. तर प्लीज तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आमचं चॅनल. तर बाय बाय, सी यू.